प्रियंका's कुकिंग आर्टमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे। आज आपण झटपट पुरणपोळी कशी बनवतात ते बघूया। त्याआधी जर तुम्ही चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका। त्यामुळे काय होईल, मी जसे जसे व्हिडिओ अपलोड करेन त्याची नोटिफिकेशन सर्वात आधी आपल्याला मिळेल। सर्वात आधी कुकरमध्ये डाळ शिजवून घेऊ। त्यासाठी एक तांब्या पाणी घेतले। पाणी बॉईल झाल्यानंतरच डाळ टाकायची आहे, त्यामुळे आपण पाणी चांगल्या प्रकारे बॉईल करून घेऊया। पाणी आता बॉईल झालेलं आहे। इथे मी आज मूग डाळीचे पुरण बनवणार आहे। मी डाळ चांगल्या प्रकारे स्वच्छ धुवून ठेवली होती आणि ती 1 तासभर भिजवली होती। तर ते आपण आता शिजवण्यात घालूया। डाळ 5 ते 6 शिट्या होईपर्यंत शिजवून घेऊया। आपण डो बनवून घेऊया। मी इथे 3 वाट्या गव्हाचं पीठ घेते। इथे मी थोडं पाणी घेते, त्यात थोडी साखर, हळद आणि मीठ मिक्स करून त्याचं एक मिश्रण बनवून घेणार आहे। इथे आपण तेच मिश्रण पिठात मिक्स करून चांगलं एकजीव करून घेऊया। अशा प्रकारे मिश्रणाला आणि पिठाला चांगल्या प्रकारे एकजीव करायचं आहे। एकजीव झाल्यानंतर आपण ते थोडं पाणी टाकून एक डो बनवून घेऊया। पाणी हे हळूवार थोडं टाकायचं आहे, एकसाथ नाही टाकायचं आहे। डो पण अशा प्रकारे चांगला मळून घ्यायचा आहे 5 ते 6 मिनिटं। यात थोडे पाणी आणि तेल घालून मी त्याला चांगल्या प्रकारे मळून घेणार आहे अजून एकदा। आता डो बनवून अगदी रेडी आहे। त्याला पाणी लावून थोडं मी कापडाने झाकून थोडा वेळ ठेवणार आहे असंच। इकडे आपली डाळही शिजून झाली आहे, त्याला आपण कुकरमधून आता काढून घेऊ। डाळ अगदी चांगल्या प्रकारे शिजली आहे, बघू शकता तुम्ही। पुरण बनवण्यासाठी आता डाळीला एक कढई ठेवायची गॅसवर, ज्यात डाळ, साखर किंवा तुम्हाला गूळ आवडत असेल तर गूळ घाला, मी ते साखर घालणार आहे। पुरण रेडी होईपर्यंत ते अशा प्रकारे हलवत राहायचं आहे, जेणेकरून ते कढईला लटकणार नाही। अर्थातच आपण आता पुरण बारीक करून घेऊया। मी पुरण बारीक करण्यासाठी एक चाळणी घेतली आहे, त्या चाळणीने आता पुरण बारीक करणार आहे। पुरण हे बारीक करताना गरम असल्यास बारीक करायचं आहे। आता बघू शकता तुम्ही, पुरण आता बनवून अगदी तयार आहे। अशा प्रकारे कणकेचे आणि पुरणाचे गोळे बनवून घ्यायचे आहेत। आता आपण पोळी बनवून घेऊया। मी खाली गव्हाचं पीठ लावलेलं आहे, तुम्ही तांदळाचं किंवा बाजरीचं पीठही लावायला घेऊ शकता। अशा प्रकारे त्या गोळ्याला प्रेस करत वाटीच्या आकाराने बनवून घ्यायचं आहे। त्यानंतर त्यात पुरणाचा गोळा घालायचा आहे आणि त्याचं वरचं तोंड ते झाकून घ्यायचं आहे। अशा प्रकारे ते वरचं पीठ ते काढून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे हातावर प्रेस करून त्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे।
आता मी खाली देखील पीठ घेतले आणि वरती त्याच्यावरती गोळ्याच्या वरती पीठ घालूया. अशा प्रकारे त्याला हलक्या हाताने, अगदी हलक्या हाताने लाटायचं आहे. त्याला काटाकाटाने लाटायचा आणि मधला भाग थोडा जाडसर ठेवायचा आहे. पाहू शकता आपली पोळी अगदी गोलसर आणि चांगली बनली आहे. आता आपण तव्यावर थोडं तूप घालून घेऊया. तवा गरम झाल्यावरच पोळी त्यावर टाकायची आहे.